सुप्रभात वाचक मित्र हो, दैनिक सकाळच्या महाराष्ट्र आणि गोव्यातील शालेय विद्यार्थ्यांसाठी सुरू असलेल्या लाखो रुपयांची बक्षिसे आणि मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या सकाळ स्कॉलर क्वीज 2023 प्रश्नभूषणजोशा स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कूपनची अचूक उत्तरे आपण अभ्यासत आहोत। या स्पर्धेत यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्वच्या सर्व कूपनची अचूक उत्तरे तसेच स्पर्धेतील नवनवीन अपडेट आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत। वाचकांनी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राइब करा, बेल आयकनवर क्लिक करा। स्पर्धेत दररोज प्रसिद्ध होणाऱ्या उत्तरांसोबतच तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्नांसाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुम्हाला याबाबत मार्गदर्शन केले जाईल। चला तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा, अभ्यासूया आजचे सकाळ स्कॉलर क्वीज स्पर्धेतील कूपनचे उत्तर। सकाळ स्कॉलर क्वीजमध्ये विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कूपन क्रमांक 28 अचूक उत्तर अभ्यासणार आहोत। कूपन क्रमांक 28 हे भाषिक अभ्यासावर आधारित आणि त्यातला प्रश्न आहे, केवल प्रयोगी, शब्दयोगी, उभयान्वयी ही काय आहेत। आणि या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं, कारण तुम्ही तुमच्या अभ्यासात हा प्रश्न नेहमीच असतो, ही अव्यय आहेत। म्हणून केवल प्रयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय ही अव्यय असल्यामुळे कूपन क्रमांक 28 अचूक उत्तर आहे अव्यय। कूपन क्रमांक 28 अव्यय हे उत्तर लिहून आपण आपलं कूपन पूर्ण करायचं आहे। विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला सकाळ स्कॉलर क्वीजमध्ये 100 फक्त 90 कूपन चिकटवायची आहेत। कापलेली कूपन तुम्ही सुरक्षितरित्या सांभाळून ठेवा, उत्तर काळजीपूर्वक पाहूनच लिहा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत। स्पर्धेच्या शेवटी तुम्ही 100 कूपन तुमच्याकडे असलेल्या प्रवेशिकेमध्ये चिकटवा। ज्यांना प्रवेशिका मिळाली नसेल त्यांनी जवळच्या सकाळ वृत्तपत्र विक्रेत्याशी संपर्क साधा।